कर्णकम रक्तवासम रक्तगंधान लिप्तांगम रक्तपुष्प हिसुभूषितम भक्तानुकंपितम देवम जगत्कारणमच्युतम आविर्भूतम च सृष्टारेव प्रकृते पुरुषात्परम एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनामरा नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रमथपते नमस्तेऽस्तु लंबोदराय एकदंताय विघ्नाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। अतः श्री सूक्त हरि ओम। हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजत स्रजाम चंद्राम हिरण्ययीम लक्ष्मीम जातवेदो माव ताम आवह जातवेदो लक्ष्मीम नवगामिनीम यस्याम हिरण्यम विंदेयम गामश्वम पुरुषानम अश्वपूर्वार्धमध्याम हस्तिनाद प्रबोधिनीम श्रियम देवी मुपभये श्रीमा देवी शिशुदाम कांसोस्मिताम हिरण्य प्राकाराम आर्द्राम ज्वलंतीम तृप्ताम तर्पयंतीम पद्मे स्थिताम पद्मवर्णाम ताम योपभये श्रियम मनसः काममाकुतिम वाच सत्यमशीमहि पद्मे सीताम पद्मवर्णाम तामिहोपवय श्रियम चंद्राम प्रभासाम यशसा ज्वलंतीम श्रियम लोके देवजुष्टाम धाराम ताम पद्मिनीम शरणमं प्रपद्ये लक्ष्मीरमे नश्यताम तावर्णे आदित्यवर्णे तपसोदिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वा तस्य फलानि तपसानुदन्तु मायांतरायश्च बाह्या लक्ष्मी उपैतु माम देवसख कृतिश्च मनुजास प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां यष्टाम अलक्ष्मीं नाशमाम्यहम् अभूतिम समृद्धिं च सर्वाणि मृदुमेगृहात् गन्धद्वारां द्विजारसां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवैश्यं मनसः कामकुतिम वाच सत्यमशीमहि पशूनाम रूपमन्यसे महिषेषतामिषा करदमेन प्रजाभूता मयि संभव करदम श्रियं वासे मे कुले मातरं पद्मवालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चक्लीत समेग्रे निच देवीं मातरं श्रियं वासे मे कुले आर्द्राम यः करणीं यष्टि सुवर्णां हेम मालिनीं सूर्यां हिरण्ययीं लक्ष्मीं जातवेदो महाव आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिंगलां पद्मवालिनीं चंद्रां हिरण्ययीं लक्ष्मीं जातवेदो महाव ताम आवह जातवेदो लक्ष्मीं मृगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यश्वान् विन्देयं पुरुषान अश्वपूर्वार यशुचि प्रयतो भूत्वा जुहुयादाज मनुम सूक्तम पंचरश्च श्रीकाम सतम जपेत। आता है पूर्ण झालं अमृताभिषेकोस्तु शांते पुष्टिस्तुष्टिश्चास्तु। आता पुन्हा एकदा आचमनियम द्यायचंय पाण्या पुन्हा एकदा पाणी व्हायचं गणपतीला श्रीमन महागणाधिपती नमः। आचमनीयम समर्पयामि प्रसीद भगवन् देव रत्नकांचन निर्मितं भद्रपीठं समाविष्टं परा पूजामेतां गृहाण भो। आता आसनावरती गणपती स्थिर झालेले आहेत अशी एक कल्पना करायची। आता पहिल्यांदा गणपतीला वस्त्र व्हायचंय तर गणपतीला शेला घातला आहे ना आधी। हां बस मग तो शेला आपण घातला आहे तो आपला वस्त्र आहे। रक्त वस्त्र युगम देवम दिव्यम कांचन संभवम सर्वप्रद गृहाणेदम लंबोदर हरात्मज श्री सिद्धिविनायकांमा वस्त्र वस्त्रोपवस्त्रम समर्पयामि। आता यज्ञोपवीत म्हणजे जानव राजतम ब्रह्मसूत्रम च कांचनम चोत्तरीयम चक गृहाण चारु सर्वज्ञ भक्तानां वरदो भव श्री सिद्धिविनायकांमा उपवस्त्रार्थे यज्ञोपवीतं समर्पयामि। डाव्या खांद्यावरून उजव्या बाजूला घालायचं आता गणपतीला काय माळा असतील मोत्याची माळ वगैरे असेल काय ते घालायचं। नाना विधानी दिव्यानी नाना रत्नोज्ज्वलानी च भूषणानी म गणाधी गृहाणेश पार्वती प्रियनंदन श्री सिद्धिविनायकांना आभरणानी समर्पयामि म्हणजे अलंकार घालतोय आपण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे। आता गंध व्हायचंय माळ मोठी असेल तर डबल कर चालेल
मग चालेल मोठी झाला काय हरकत नाही, कारण वरती पुन्हा फुलाची माळ येईल ना म्हणजे मग ही दिसेल जर का मोठी असेल तर। मग हां हा घाल, हो तो घाल तो घाल तो घाल आता गंध व्हायचं। कस्तुरी रोचना चंद्र कुंकुमेश समन्वित विलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृहताम श्री सिद्धिविनायकान महाविलेपनार्थे चंदनम समर्पयामी। आता अक्षता व्हायच्या। रक्ता क्षता शतांश देवेश गृहाण द्विरदाधन ललाद पटले चंद्र चंद्रस्तस्योपरी विधार्यताम श्री सिद्धिविनायकान महाक्षतान समर्पयामी। आता शेंदूर व्हायचा। उद्य भास्कर संकाशम संध्यावर्ण संध्यावद ऋणम प्रभो वीरालंकरणम दिव्यम सिंदूरम प्रतिगृह्यताम। फक्त सिंदूर व्हायचा आता। श्री सिद्धिविनायकांना सिंदूरम समर्पयामी। गणपतीला सिंदूर आवडतो म्हणून आपण तो वेगळा वाहतोय। श्री सिद्धिविनायकांना आता हळद कुंकू हरिद्रा कुंकुमम सौभाग्यद्रव्यम समर्पयामी। हळद कुंकू अबीरणिगुलाल ज्योत्स्नापते नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नाना परिमलद्रव्यं गृहाण परमेश्वर श्री सिद्धिविनायकांना परिमलद्रव्याणि समर्पयामी। आता फुलं व्हायची, फुलांची माळ व्हायची। माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मयारितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां सेवंतिका बकुल चंपक पाटलाब्जै पुन्हा गजाति करवीर रसाल पुष्पैः दिव्य प्रवाल तुलसी जलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। श्री सिद्धिविनायकांना विविध पुष्पं समर्पयामि पुष्पमालां प्रयच्छामि। आता गणपतीची आपण अंगपूजा करायची आहे तर अक्षता घ्यायच्या हातात आणि आपण प्रत्येक अंगाचं नाव घेतोय त्यावेळेला त्याला अक्षता व्हायच्या गणपतीला। जर का तुला शक्य असेल तर त्या त्या अंगावरती अक्षता व्हायच्या, म्हणजे हस्तऊ म्हटलं की हातावरती टाकायच्या, अंग कटी म्हटलं की ह्याला आपल्या कमरेवरती असं। ओम गणेश्वराय नमः पादौ पूजयामी म्हणजे पायाला। ओम विघ्नराजाय नमः जानुनी पूजयामी। ओम आखू वाहनाय नमः उरुम पूजयामी पोट। हेरंबाय नमः कटिम पूजयामी कंबर। काम रिसुवे नमः नाभिम पूजयामी नाभी। लंबोदराय नमः उदरम पूजयामी पुनः पोट। गौरी सुताय नमः स्तनौ पूजयामी छाती। गणनायकाय नमः हृदयम पूजयामी। स्थूलकर्णाय नमः कंठम पूजयामी मान गळा। स्कंधाग्रजाय नमः स्कंधौ पूजयामी शोल्डर्स खांदे। पाशहस्तायन्मा हस्तौ पूजयामी दोन्ही हात। गजवक्रायन्मा वक्रम पूजयामी म्हणजे सोन। विघ्नहर्तेन्मा ललाटम पूजयामी कपाळ। सर्वेश्वरायन्मा शिरः पूजयामी डोक। गणाधिपतायन्मा सर्वांगम पूजयामी सर्वांग। आता पत्रपूजा, पत्रीपूजात नाही आहे ना, पत्री आणलेलं नाही तू म्हणतो ना प्रसाद, ठीक आहे मग त्याच्याऐवजी अक्षता व्हायच्या आपण, मी त्याचे मंत्र म्हणतो फक्त। सुमुखायन्मा मालतीपत्रम समर्पयामी। गणाधिपायन्मा भृंगराजपत्रम समर्पयामी। उमापुत्रायन्मा बिल्वपत्रम समर्पयामी। ते आणलं आहे ना, बेलाचं पान आणलं ना तू म्हणाला ना त्या दिवशी, अरे बापरे बरं। गजाननायन्मा श्वेतदुर्वापत्रम समर्पयामी। लंबोदरायन्मा बद्रीपत्रम समर्पयामी। हरनुस सुनवेन्मा धत्तुरपत्रम समर्पयामी। गजकर्णायन्मा तुलसीपत्रम समर्पयामी। तुळस आहे मती वळा। वक्रतुंडायन्मा शमीपत्रम समर्पयामी।
वक्रतुंडायन्मा शमीपत्रम समर्पयामि, गुहाग्रजायन्मा अपामार्गपत्रम समर्पयामि, एकदन्तायन्मा बृहतिपत्रम समर्पयामि, विकटायन्मा करवीरपत्रम समर्पयामि, कपिलायन्मा अर्कपत्रम समर्पयामि, गजदन्तायन्मा अर्जुनपत्रम समर्पयामि, विघ्नराजायन्मा विष्णुक्रांतापत्रम समर्पयामि, बटवेन्मा दाडमीपत्रम समर्पयामि, सुराग्रजायन्मा देवदारुपत्रम समर्पयामि, भालचंद्रायन्मा मरुपत्रम समर्पयामि, हेरम्बायन्मा अश्वत्थपत्रम समर्पयामि, चतुर्भुजायन्मा जातिपत्रम समर्पयामि, विनायकायन्मा केतकीपत्रम समर्पयामि। केवड़ा मिळाला आहे? हाँ तो दो आऊन टाक मग। केतकी पत्रम समर्पयामी, सर्वेश्वरायन्मा अगस्ती पत्रम समर्पयामी। या सगळ्यांची नावं अशी आहेत, मधुमालती, माका, बेल, पांढरी दुर्वा, बोरी, धोत्रा, तुळस, शमी, हघाडा, डोरली, कण्हेर, रुई, अर्जुन, विक्ष्णक्रांता, डाळिंब, देवदार, पांढरा मरवा, मग पिंपळ, जाई, केवडा आणि अगस्तीपत्र, असे 21 प्रकारचे हे आहे पत्र द्यायची, आपण व्हायची आहेत। चला आता धूप पुन्हा व्हायचं आहे। धूपम समर्पयामि, दशांगम गुंगुलम गुगुलम धूपम सुगंधम च मनोहरम गृहाण सर्वदेवेश उमापुत्र नमोस्तुते श्री सिद्धिविनायकांना धूपम समर्पयामि। आता दिवा, सर्वज्ञ सर्वलोकेश स्त्री त्रैलोक्य तिमिरापह गृहाण मंगलम दीपम रुद्रप्रिय नमोस्तुते श्री सिद्धिविनायकांना दीपम समर्पयामि। आता पंचखाद्याचा नैवेद्य असेल तर तो दाखवायचा। नैवेद्यम गृह्यताम देव भक्तिम मे यशलाकुरु इप्सितम मे वरम देही परत्रम च पराम गतिम नाना खाद्य दिव्यम खाद्यमयम दिव्यम नैवेद्यम ते निवेदितम मया भक्त्या शिवापुत्र गृहाण गणनायक श्री सिद्धिविनायकांना पंचखाद्य नैवेद्यम समर्पयामि। पाणी फिरवायचं एकदा। ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओमानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा। नैवेद्यमध्ये प्राशनार्थ पाणी समर्पयामि। पुन्हा एकदा पुन्हा प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओमानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा। आता नमस्कार करायचा, पुन्हा 3 वेळा पाणी सोडायचं। उत्तरा पोषणम समर्पयामि, हस्त प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि, करोद वर्तनार्थे चंदनम समर्पयामि। गणपतीला चंदन व्हायचं। आता सगळ्या प्रकारची जी फळं आपण तिथे ठेवली आहेत, नारळ आणि दुसरी फळं, ते सगळी व्हायची। त्याच्या सगळ्यांवरती आपण म्हणजे पाणी सोडायचं, यानी काय तुमची पळीनी, हां, बीजपुरा बीजपुर आम्र पनस खर्जुरी कदली फलम नारिकेल फलम दिव्यम गृहाण गणनायक इदम फलम मया देव स्थापितम पुरतस्तव तेन मे सुफलावाप्ती ज भवे जन्मनी जन्मनी श्री सिद्धनायकांना नारिकेल फल नी समर्पयामि। जी काही फळं असतील ते सगळी ठेवायची आणि त्यावरती पाणी सोडायचं। आता काय आज हे केलं आहे का, मोदक किंवा लाडू असं काही केलंय? मग त्याचं 21 असले तर त्या 21 आपण आता नैवेद्य दाखवायचं आहे। म्हणजे 21 आहेत का केलेले असे वेगळे? मग ठीक आहे। चल मग आता तोपर्यंत आपण विडा ठेवून घे, विड्यावरती पाणी सोडून घे। हिरण्यगर भगर्भस्थम हेम बीजम विभावसो अनंत पुण्य फलदमता शांती प्रयच्छमे श्री सिद्धिविनायकांना दक्षिणाम समर्पयामि। विड्यावरती दक्षिणा पण ठेवायची आहे। पुगी फलम महदिव्यम नागवल्या समन्वितम कर्पूरेला समायुक्तम तांबूलम प्रतिगृहिताम श्री सिद्धिविनायकांना तांबूलम समर्पयामि। हो कुठल्या तरी एका वाटा आहे, जितके असतील विडे त्याच्यावरती एक एक संपव आता हळूहळू। हां आता 21 दुर्वांची एक जुडी आहे ना, तर दोन दोन दुर्वा मी नाव घेतलं की त्याच्यावरती दोन दुर्वा व्हायच्या, त्याला म्हणतात दुर्वा युग्म। युग्म म्हणजे दोन,
तर ध्रुवांचं एक युग्म असं त्या आपण त्याला वाहतोय गणपतीला, आणि मग सगळ्यात शेवटी एक राहील ती एक दुर्वा व्हायची. पुन्हा दुर्वांचं देठ गणपतीकडे कळून व्हायचं. त्या सगळ्या दुर्वा आधी ह्याच्यामध्ये गंध आणि हळद कुंकू याच्यात बुडवून घे, आणि मग दोन दोन दुर्वा व्हायची आपल्याला. म्हणू गणाधिपायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, उमापुत्रायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, अघनाशनायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, विनायकायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, ईशपुत्रायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, सर्वसिद्धिप्रदायकायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, एकदंतायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, अखुवाहनायन महा दुर्वा युग्मम समर्पयामी, कुमारगुरुवेन महा दुर्वा युग्मम समर्पयामी. आता एकच बाकी राहिली असेल, गणाधिप नमस्ते तू उमापुत्रा घनाशन विनायक विनायकेश पुत्रेती सर्वसिद्धिप्रदायक एकदंते भवेत क्रेती तथा मूषकवाहन कुमारगुरुवे नित्यं पूजनीयाः प्रयत्नता श्रीसिद्धिनायकान्मा दुर्वामेकां समर्पयामि. एक दुर्वा ती वाहून टाकायची. आता आरती करायची आहे. नैवेद्य आहे, हा नैवेद्य वाढून वाहून घे आणि मग आरती करू. ठेवला नैवेद्य. हो ते एक सुगंधी जल त्याच्यामध्ये अत्तर वाहिलं असतं चाललं, साधा वाह चालेल. एक मांगलिक स्नान मी म्हटलं ना त्याच्यामध्ये आहे, तैले लक्ष्मी जले गंगा यतस्तिष्ठती वोई प्रभो तस्मात मांगलिक जल स्नानार्थम जल तैलई समर्पये श्री मांग सिद्धिविनायकांमा मांगलिक स्नानम समर्पयामी. म्हणजे सुगंधी तेल लावून स्वच्छ पाण्याने आंघोळ घालावी. सत्यंत वर्ते येणं परिषदेच्या आम्ही महानैवेद्यम्य सत्यंतवर्तेन प्रशिंचामि अमृतो प्रसन्नमिषे स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, पनाय स्वाहा, मेनाय स्वाहा, मुदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पाणी समर्पयामि. ओम पुनः प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, मेनाय स्वाहा, मुदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नमस्कार करायचा. आता आरती करायची आहे. चंद्रादित्य उषधरणी विद्युतग्निस्तथैव च त्वमेव सर्व तेजांसी आर्तिक्यं प्रतिगृह्यतां. श्रीमन् महागणाधिपते नमः. महानीरांजनं दीपं समर्पयामि. हो नाही नको. हो व्हायचं होतं, मी मला वाटलं की ते आपण आपल्याकडे नसेल म्हणून आपण ते वस्त्र व्हायला नुसता शेला व्हायला. हो हो व्हा ना.
आता तांबणात किंवा तबकात कुठेतरी हे घे दिवा, मग त्याची आरती आपण करू. एक तास काय झालं? सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची निर्वी